बस्ती म्हणजे कितें? बस्ती म्हणजे आमच्या आयुर्वेद जर म्हणपाचें जालें, बस्ती हो आमचो कोहिनूर म्हणजे आयुर्वेदाचो जर कोहिनूर कोण आसा जर बस्ती. ओ जे कितें डिसीज आसा जर बाकीच्या कशातूनच जर बरें जायना जाल्यार तुमचे बस्तीतून डेफिनेटली बरें जातलें. अच्छा. बस्ती हो वात व्याधीसाठी यूज करतात, म्हणजे वात जो दोष आसा त्याच्यासाठी यूज करतात. आता प्रत्येकाच्या शरीरात वात हो आसाच. वात पित्त कफ हो आमची आयुर्वेदाचे सिद्धांतच आसा, कारण बरोबर. आयुर्वेद सगळेच्या अवलंबून आसा ते ह्या 3 दोशांवरती आणि सप्तधातूवरती अवलंबून आसा. सो वात खंयच्या डिसिजान ना अशें ना. मग तो जन्मलेल्या भुरग्यापासून अगदी मरणापर्यंत आयलेल्या मनशापर्यंत वातविधीचो प्रादुर्भाव असता, कमी चढ प्रमाणात असू शकता. सो बस्ती हो मेनली वातव्याधींसाठी दितात. आता वातव्याधी तुमचे त्याच्यामध्ये सगळ्या तऱ्हेचे तुमचे अर्थरायटीस प्रॉब्लेम येऊ शकतात. त्याच्यानंतर मग तुमचे शिरशूल असत, म्हणजे आमचे कंटिन्युअसली मायग्रेन असत तरी तुम्ही देऊ शकतात, किंवा स्पॉन्डिलायटीस असत, सर्वायकल असत, लंबर असत, सायटिक पेन असत किंवा कॉर्ड कम्प्रेशन्स असत, ह्या भितरही तुम्ही व्यवस्थित देऊन एकदम बेस्ट पेशंटांका रिझल्ट मिळू शकतात आणि मिळतात तसे. इवन बस्ती हो आम्ही म्हटलं की वातवादीसाठीच हांवें म्हटले, पण बस्तीमध्ये पण 4-5 प्रकार असतात. लाईक निरोह बस्ती असा, अनुवासन असा, उत्तर बस्ती आणि मात्रा बस्ती असा. निरोह बस्तीमध्ये नॉर्मली आम्ही क्वाथ वापरून बस्ती दिता. अनुवासांमध्ये तेल घी असे वापरून आम्ही, किंवा जाय जाल्यार दूध म्हणजे शिरबस्ती देऊ शकता. पण अनुवासन म्हणजे तुजी मार्दवता हाडपाक तशें. आणि तुजी मात्रा बस्ती आसा ती एक ठरावीक क्वांटिटी असता, त्या क्वांटिटी भितरच ती बस्ती देवप असता. आणि सगळ्यात महत्वाची म्हणजे उत्तर बस्ती, जी आम्ही नॉर्मली इन्फर्टिलिटी साठी यूज करू शकता, किंवा बायलां भितर PCOD असा किंवा वाईट डिस्चार्ज वतात, त्यानंतर वजानल इन्फेक्शन असा, ह्याच्यासाठी उत्तर बस्ती सगळ्यात बेस्ट काम करता. म्हणजे नॉट ओन्ली फॉर द आम्ही वातव्याधी बी म्हटले असे, आजकाल रिसर्चही चालू असा. इफ यू गिव उत्तर बस्ती बिफोर युअर इन्फर्टिलिटी ट्रीटमेंट फॉर द पेशंट, द रिझल्ट्स ऑफ द इन्फर्टिलिटी ट्रीटमेंट इज अ व्हेरी गुड. आणि म्हणजे तुमका एक जवळजवळ 80 to 90% पेशंटा भितर यू गेट रिझल्ट्स.